अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुक्यातील राणीदांजी जैन माध्यमिक विद्यालय व श्रीमती कांताबाई जैन कनिष्ठ महाविद्यालय येथे आचार्य बापूसाहेब गजाननराव गरुड यांच्या 37व्या पुण्यतिथीनिमित्त व संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला। याप्रसंगी संस्थेचे स्थानिक सल्लागार समिती अध्यक्ष, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते। संस्थेद्वारा घेण्यात आलेल्या क्रीडा स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा याप्रसंगी सत्कार करण्यात आला। विद्यार्थिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, बापूसाहेबांची आठवण राहावी आणि त्यांचं नाव लौकिक व्हावं आणि विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षा देऊन पास व्हावं यासाठी आपल्या शाळेमध्ये 7-8 वर्षापासून आचार्य गजाननराव गरुड स्पर्धा परीक्षा केंद्र व कांताबाई जैन संस्कार केंद्र सुरू केलेलं आहे। ज्यापासून आपल्या गावाचे जवळजवळ 40 विद्यार्थी हे वेगवेगळ्या नोकऱ्यावर लागलेले आहेत आणि ते नोकऱ्या सुद्धा बाहेरगावी करत आहेत। त्याचप्रमाणे आपले 27 सुद्धा आपले 40 विद्यार्थिनी आहेत आणि तिनं आपला वाकड गावाचं नाव हे दिल्लीपर्यंत पोहोचलं आहे। तसंच तुम्ही सुद्धा विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करा। आपल्या शाळेमध्ये स्पर्धा परीक्षेचे मोठमोठे पुस्तकं आहेत, रोज नेहमी घेत जा, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत जा, पुस्तकं वाचत जा आणि रोज येणारे वर्तमानपत्र सुद्धा वाचत जा आणि स्पर्धा परीक्षा घेत राहा। अपयश झाले तरी खटून जाऊ नका, पुन्हा जिद्दीने तिकडेला अभ्यास करा आणि स्पर्धा परीक्षा देत राहा आणि बापूसाहेबांचं नाव लौकिक करा। आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करा, आपले गुरुजनांचं नाव सुद्धा लौकिक करा। हे शुभ आशीर्वाद देतो आणि माझं मनोगत संपवतो। परमेश्वर पाटील जैन संस्थापक सर, इतर मान्यवर गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, शिक्षणाची गंगोत्री गोरगरीब आणि सामान्य मुलांपर्यंत पोहोचवणारे वसतिगृहाचे जनक स्वर्गीय आचार्य गजाननराव रघुनाथराव गरुड, तसेच देवरात असून माणसात आहे आणि जगाला स्वच्छतेचा संदेश पाठवून देणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज यांना यांच्या पुण्यतिथीनिमित्त आदरांजली वाहतो। मित्रांनो, मी पण तालुक्यामध्ये या शाळेत शिकलो, तुमच्यासारखाच मी पण असा कार्यक्रम असायचा आणि तुमच्यासारखा मी एक सामान्य मुलगा या लाईनीत या ओळीत लाईनीत असायचो बसलेला आणि असंच आमच्या या कार्यक्रमामध्ये आमची जे सिनियर मुलं आहे ते सिनियर मुलं कोणत्या कोणत्या पदावर सिलेक्ट झालेले असायचे आणि त्यांचाही सत्कार व्हायचा। त्यावेळेस आम्हालाही कुठेतरी वाटलं की बा ज्या शाळेत आपण शिकलो आणि त्या शिक्षकांदेखता आणि त्या मुलांदेखता आपला सत्कार व्हावा ही एक आनंदाची गोष्ट वाटायची म्हणून सुद्धा त्यासाठी त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केले आणि आज एक आनंदाचा दिवस आहे की त्या शाळेमध्ये माझा सत्कार झाला। यानंतर इथे प्रत्येक शिक्षक सर्व शिक्षक मला परिचित आहेत, सर्व शिक्षक मला ओळखतात। इयत्ता 8वी 9वी 10वीमध्ये सर्वांनी मला बघितलं होतं, माझं शरीर एकदम असं 8वी होतं समजा जाड होतं आणि त्या 9वी 10वीच्या असंच मी मुलं बसलेले असायचे आणि शाळेत जात असताना त्या मुलांसमोर जायला मला लाज वाटायची कारण शरीर जास्त होतं आणि ते कसं असं वाटायचं त्या पिरियडला। पण इयत्ता 8वी 9वी 10वी 9वीपासून मी प्रॅक्टिसच्या तयारी लागलो होतो रनिंगच्या, किंवा आपल्याला शरीर कमी करायचं जेणेकरून आपल्याला कोणी हसणार नाही किंवा आपल्याकडे पण कोणी बोलणार नाही। योगदानातून आज एन पी पाटील सरांसारखे
सरांसारखे मार्गदर्शक जे आपले रोल मॉडेल आहेत त्या सरांचा आदर्श ठेवून सरांव्यक्त आपलं काहीतरी स्वागत व्हायला पाहिजे या दृष्टीने आपण मेहनत केली आणि या ठिकाणी आज सरांच्या मार्गदर्शनाला सक्षम झालोय. ज्या व्यक्तीची आज पुण्यती ती गजाननराव मंत्रालयावर त्याच व्यक्तीच्या स्पर्धा परीक्षा केंद्रातून मी आज या पदापर्यंत पोहोचलो आहे. तर माझी जी परिस्थिती ज्या परिस्थितीतून मी गेलोय त्या परिस्थितीतून माझ्या समाजातील कोणताही मुलगा किंवा अदर कोणी मुलगा जर माझ्याजवळ आला तर मी त्याला मार्गदर्शन मी करेल आणि माझ्याकडून जे परिणामाचे आर्थिक योगदान होईल त्या मुलाला मी सहाय्य करेल. कारण मला जी परिस्थितीचा सामना करावा लागला त्या परिस्थितीचा सामना मी त्या मुलावर नाही दिला पाहिजे. कारण त्या मुलाला जे होईल माझ्या मुलाला ती परिस्थिती मी संभाळते करणार. तुम्ही पण विचारलो असं माझ्या जेव्हा प्रमाणे माझ्या गुरुजनांना सत्कार केला त्याप्रमाणे तुमचाही सत्कार झाला पाहिजे. त्यासाठी मेहनत करा, चांगले अभ्यास करा आणि जे काही मार्गदर्शन जर कोणाला लागत असेल तर ते आम्हाला मुलांना सर्वांना विचारा एवढं म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद जय महाराज. आमचे प्रेरणास्थान आदरस्थान आचार्य बापूच्या गजाननराव गरुड यांच्या प्रतिमेला नमन करते. आज आपल्या विद्यालयामध्ये दोन महान विभूती आचार्य बापूसाहेब गजाननराव गरुड आणि त्यांचा राजीवला यांच्या स्मृतीने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष आपल्या स्थानिक सल्लागार समितीचे अध्यक्ष आदरणीय पांडुरंगदादा पाटील यांनी आमच्या विनंतीला मान देऊन अध्यक्षस्थान स्वीकारले त्याबद्दल मी त्यांचे विद्यालयाच्या वतीने आभार मानते. तसेच आपल्या सर्वच कार्यक्रमांमध्ये नेहमी उपस्थित असणारे आदरणीय राजपूत साहेब या हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने त्यांचे आभार मानते. तसेच गावातील राजीवन व्यवहार सुनीलभाऊ महापौर आणि गावातील इतर श्रेष्ठ ज्येष्ठ प्रतिष्ठित मंडळी तेही वेळात करून या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचेही मी विद्यालयाच्या वतीने आभार मानते. आणि आमच्याच विद्यालयातील पर्यवेक्षक आदरणीय सिंचोरे सर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घडून आला त्यांचेही मी विद्यालयाच्या वतीने आभार मानते. आमचे माजी विद्यार्थी की ज्यांनी विविध पदांवर बाजी मारली त्यांचंही मी कौतुक करते आणि अभिनंदनही करते. आमचे सर्व सहकारी शिक्षक शिक्षिका शिक्षकेतर बंधुभगिनी तेही या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचेही मी विद्यालयाच्या वतीने आभार मानते. आमच्या विद्यालयातील प्राध्यापक आदरणीय यंदु पाटील सर त्यांनी इंग्रजीमधून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले त्यांचे मनोगत व्यक्त केले त्याबद्दल त्यांचेही मी विद्यालयाच्या वतीने आभार मानते. तसेच आमच्या विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक आदरणीय कंडारे सर लोखंडे सर यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं याबद्दल त्यांचाही मी विद्यालयाच्या वतीने आभार मानते. आणि आमच्या विद्यालयातील इयत्ता 6वी 7वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्यांचंही मी कौतुक करते. आणि तुम्ही सर्व हां आणि तसेच JBN चे प्रतिनिधी मोरे भाऊ आदरणीय मोरे भाऊ यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली त्याबद्दल त्यांचंही मी विद्यालयाच्या वतीने आभार मानते. आणि तुम्ही सर्व श्रोते वर्ग ज्यांनी हा कार्यक्रम शांतपणे ऐकून घेतला त्यांचंही मी कौतुक करते. अनाथनाने जर कोणी सुटलं असेल तर परत त्यांचंही लक्ष येतं आणि आभार मानते आणि अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करते. धन्यवाद. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com ही आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा. नमस्कार.